आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवशी स्मशानभूमी स्वच्छता मोहीम राबवून श्री सदस्यांनी स्तुत्य उपक्रम राबविला आहे। देश विदेशातील हजारो बैठकांच्या माध्यमातून लाखो अनुयायांच्या मनात चांगला विचार देणारे तसेच मानवाला जातीभेदाच्या जोखडातून बाहेर काढून मानव ही एकच जात आहे असा मूलमंत्र देणारे ज्येष्ठ निरूपणकर पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शहापूर तालुक्यातील नडगाव येथील श्री सदस्य बैठकीतील सदस्यांनी 14 मे 2020 रोजी स्मशानभूमी व परिसराची स्वच्छता केली। सदर स्वच्छता अभियान सोशल डिस्टन्स ठेवून व शासनाच्या निर्देशांचे पालन करून राबविण्यात आला। बैठकीच्या माध्यमातून निरोपणाद्वारे अनेक संसार उभे करून त्यांच्या जीवनात आनंद फुलविला। या उपक्रमावेळी नडगावमधील श्री सदस्य सहभागी होते।